नमस्कार मित्रांनो. मी महात्मा गांधी विद्या संचलित नूतन त्र्यंबक विद्यालय त्र्यंबकेश्वर, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथील उपशिक्षक श्री देवरे DB. महाराष्ट्र शासनाच्या कोविड-19 इयत्ता 10वी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 अभ्यासक्रम पाठ्यक्रम रिडक्शन शालेय वर्ष 2020-21 साठी फक्त मध्ये जे अभ्यासक्रम वगळलाय ते तुम्ही पुस्तक घ्यायचे, पेन्सिल घ्यायची आणि तिथे तुम्ही ते कट करून घ्यायचे. म्हणजे आता येणाऱ्या मे महिन्यामध्ये जी तुमची बोर्ड एक्झाम आहे फर्स्ट वीकमध्ये 1 मेच्या आसपास, तर त्या एक्झामला तुम्हाला कायम कायम कोणतं अभ्यासक्रम वगळला आहे याचा तुम्हाला मनामध्ये प्रश्न पडायला नको. त्याकरता तुम्ही पेन्सिलने अभ्यासक्रमावर पट्टी आणि पेन्सिलने कट मारून घ्यायचं. इकडे स्क्रीनवर तुम्हाला हे जे दिसतंय हे SCRTचं परिपत्रक आहे बोर्डाचं. त्याच्यात पाठ्यक्रम रिडक्शन झालेलं आहे आणि या बाजूला डाव्या बाजूला आपलं विज्ञानचं पुस्तक आहे. तर बघा, पहिलं प्रकरण गुरुत्वाकर्षण, पृष्ठ क्रमांक 1 मधली चौकट जोड माहिती व संप्रेषण तंत्रज्ञानाची स्वयं अध्ययन मूल्यमापनातून वगळले. आपण ते कट करूया. प्रकरण 1 गुरुत्वाकर्षण. इथे जोड माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञानाची हा पॉइंट त्यांनी आता कट केलेला आहे संगणकाच्या सहाय्याने. दुसरं पान नंबर 2 वरचं परिचय शास्त्रज्ञाचा, हे पान नंबर 2 आहे. हा परिचय शास्त्रज्ञाचा हा पण कट झालेला सिलेबस आहे. त्याच्यानंतर 2 नंबरवर कॉलम 1 वरून 12वी ओळ करून पाहूया एक दगड तर आकर्षित करीत असणार पर्यंत. तर इथे बघा, तुम्ही इथे जर गेले तुम्ही करून पाहूया एक दगड करून पाहूया एक दगड पासून तर शेवटचा आकर्षित करीत असणार. माझ्या शेवटची लाईन आहे ती आकर्षित करीत असणार. म्हणजे हा वर्तुळाकार गती आणि अभिकेंद्रिक बल याच्या व्याख्या परीक्षेला विचारल्या जायच्या. हा सिलेबस एवढं कॅन्सल झालेलं आहे. नंतर पान नंबर 4 वर पान नंबर हे 3 केप्लर्स लॉ आहेत. 4 वर परिचय शास्त्रज्ञाचा केप्लर ते पण कॅन्सल झालंय. सेमी इंग्रजीसाठी पृष्ठ क्रमांक आणि हे सेम आहे, एक लक्षात ठेवा हा. नंतर पृष्ठ क्रमांक 5 एक समान वर्तुळाकार गती, हे 4 होतं. पृष्ठ क्रमांक 5 एक समान वर्तुळाकार गती तर निष्कर्ष काढलापर्यंत. मग हे एक समान वर्तुळाकार गती इथून तर हा निष्कर्ष काढला, एव्हा न्यूटनने निष्कर्ष काढला. इथे फक्त माझ्या मते 2 लाईन ठेवलेल्या आहे. त्या कोणत्या आहे बघा, गुरुत्वाकर्षण बल हे निसर्गातील इतर बलाच्या तुलनेने अत्यंत क्षीण असते. म्हणजे सर्वात क्षीण, सर्वात कमी पॉवरवालं कोणतं बल असतं? गुरुत्वाकर्षण बल. परंतु ते कमी असून सुद्धा सर्व विश्वास काय करतं? नियंत्रण करते. विश्वाचे भवितव्य निश्चित करते. ही गाळेल जागा येऊ शकते. त्याच्यानंतर पान नंबर 5 वरचं चौकट जरा डोके चालवा. ही चौकट पण गेली आहे, फक्त तिथे या 2 ओळी ठेवलेल्या आहेत त्यांनी. नंतर पान नंबर 6 हे 5 होतं. 6 वर पण ही चौकटची जरा डोके चालवा हे पण कट झालेलं आहे. आणि ही समुद्रात भरती ओटी काय येते
ते पण कट झालंय. तुम्ही ते तुमच्या जनरल नॉलेजसाठी तुम्ही वाचू शकतात. नंतर पान नंबर 7 वर भूगोल विषयाच्या प्रदर्शनासाठी वरून पहिली ओळ, भूगोल विषयाच्या प्रदर्शन भरवा. आता एवढा वेळ नाही आता प्रदर्शन भरवायला. पान नंबर 9वर 18वी ओळ, वस्तुमान ते वजन. सोपा टॉपिक होता हा. वस्तुमान वजन काय फरक विचारला जायचा, पण तो आता कॅन्सल झालेला आहे. पान नंबर 9वर त्यांचं म्हणणं की तुमचं ते 9वीला झालेलं आहे, 8वी-9वीला. वस्तुमान वजन वस्तुमान कोणत्याही इथून तर वजन पर्यंत इथपर्यंत ते कॅन्सल झालेलं आहे. त्याच्यानंतर पान नंबर 9 ते झालं. नंतर बोली भाषेत आपण ही चौकट पण कॅन्सल झाली. पण 10वीच्या परीक्षा JEE किंवा तुम्ही 12वी नंतर जी JEE किंवा CET देणार त्याच्याकरता हे अतिशय महत्त्वाचं आहे. ते वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर पान नंबर पुढचं 10वर माहीत आहे का तुम्हाला चौकट. पान नंबर 10 ही माहीत आहे का तुम्हाला ही चौकट पण कट झाली. त्यानंतर पान नंबर 11वर माहीत आहे का तुम्हाला चौकट आहे. पान नंबर 11वर ही माहिती आहे का तुम्हाला ही चौकट पण काय झालं, कॅन्सल झालं. तर पान नंबर 14वर चौकट माहीत आहे का तुम्हाला. पान नंबर 14वर 14वर माहीत आहे का तुम्हाला. याच्यातली उदाहरणं मात्र आहेत, ते नीट करायचं आहे. अशा रीतीने पहिल्या प्रकरणामध्ये काय काय कॅन्सल झालं ते तुम्ही बघितलंय. अवांतर किंवा स्वयंअध्ययनाचे ते कॅन्सल झाले. पण तुम्ही बारीक गोष्टी लक्षात ठेवल्या तर तुम्हाला याचा फायदा होणार आहे. जसं की पान नंबर 16वर आता हे प्रकरण 2 मध्ये वरून 5वी ओळ थोडे आठवा. म्हणजे या 4 झाले, 1 2 3 4 आणि 5 थोडे आठवा. तर याच्यामध्ये स्वयंअध्ययन मूल्यमापनातून वगळले. हे क्लासिफिकेशन हे वगळलेलं आहे स्वयंअध्ययनातून. त्याच्यानंतर पान नंबर 16वर वरून 10वी ओळ, ही 5वी ओळ म्हणजे 1 2 पूर्वीच्या इयत्तांमध्ये इथून तर एवढं हे कट झालेलं आहे. त्याच्यानंतर हे जे थोडे आठवा हे जे 5 होते याच्यापैकी कट झाले. त्यानंतर याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पान नंबर 16वर तक्ता क्रमांक 2.1 आणि उदाहरण 2.3 म्हणजे डोबेरायनर त्रिकेचं फक्त लिथियम सोडियम पोटॅशियमचं उदाहरण द्यायचं आहे परीक्षेला तुम्ही. आता हे 2 उदाहरणं तुमच्या परीक्षेतून कट झालेले. त्याच्यानंतर म्हणजे लिथियम सोडियम आणि पोटॅशियम द्यायचं आहे. त्याच्यानंतर पान नंबर 17कडे जाऊन चौकटच ती माहीत आहे का तुम्हाला, ही कट झालेली. त्याच्यानंतर पान नंबर 18वर परत चौकट. परीक्षे 17वरच संपूर्ण तक्ता हा 2.2 सारे गम न्यूलँडच्या अष्टकाचा हा पण कट झाला आहे. हे तुम्हाला 2-2-3-3 गुणांसाठी न्यूलँडच्या याच्यामध्ये अवांतरसाठीच होतं जवळपास हे पण. त्याच्यानंतर त्याचा लक्षात ठेवण्यासाठी उपयोग होतो म्हणून वाचून टाकायचं ते. पान नंबर 19
जरा डोके चालवा. पान नंबर 19, विचार करा आहे, जरा डोके चालवा हे कट करायचंय. विचार करा नाही, जरा डोके चालवा हे विचार करा, जैसे ते आहे हे डोके चालवा कट झालेलं आहे. त्याच्यानंतर पान नंबर 21 वर पण डोकं चालवायचं नाही. पान नंबर 21 वर पण जरा डोके चालवा हे कॅन्सल झालंय. त्याच्यानंतर पान नंबर 22 वर वरून 13वी ओळ सांगू पहा. 22 वर वरून 13वी ओळ 1 2 3 4 5 6 9 10 13वी ओळ सांगापो 1 ते 4 म्हणजे हे सांगापो 1 ते 4 कट झालेले. लहान प्रश्न स्वरूपण द्या. पहिला गणातील मूलद्रव्य लिहा वगैरे, त्याला वेळ नाही तुम्हाला आता, असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर पान नंबर 22 वर चौकट माहीत आहे का तुम्हाला? अनुअंक 92 असलेला युरेनियमची माहिती अस्थायी येतो असं. त्याच्यानंतर पान नंबर 23 वर तक्ता 2.7, पान नंबर 23 वर तक्ता 2.7, 23 वर 2.7 खालील सांगापो 1 ते 3, हे सांगापो 1 ते 3 तो तक्ता आवर्त सारणीचं काही कट होणार नाही. हे 1 ते 3 इलेक्ट्रॉन स्वरूपण लिहा वगैरे प्रॅक्टिस होती ती. त्याच्यानंतर पान नंबर 23 वर झालं 23. पान नंबर 24 वर वरून 9वी ओळ 8वा 1 ते 3, 8वा थोडे 8वा हे कॅन्सल करायचंय. पुस्तक घेऊन बसायचं, पेन्सिलने असे टिक मारत राहायची, नाही तर खून करा. आणि पुढच्या वर्षी कोणाला पुस्तक देताना ते खोड रबरने इरेज करून टाका, म्हणजे पुढच्या वर्षी काही सिलेबस कट नाही होणार तो, फक्त एवढंच वर्षासाठी. 24 झालं आपलं. पान नंबर 27 वर इंटरनेट माझा मित्र, पान नंबर 27, 25, 26 आणि 27 वर इंटरनेट माझा मित्र चौकट आहे. इंटरनेट माझा मित्र ही चौकट कॅन्सल करायची. त्याच्यानंतर इंटरनेट माझा मित्र परत 2 ठिकाणी माहीत आहे का तुम्हाला? त्यानंतर पान नंबर 28 माहीत आहे का तुम्हाला? पान नंबर 28 माहीत आहे का तुम्हाला? अशा रीतीने हे प्रकरण पण संपलेलं आहे. तिसरं प्रकरण पान नंबर 30, पान नंबर 30 वर थोडे 8वा 1 ते 3, हे काहीच आठवायचं नाही आहे. संयोजन म्हणजे काय वगैरे रिव्हिजन आहे ती, पण ते आपल्याला माहितीच आहे असं गृहीत धरलंय त्यांनी. मूलद्रव्यांच्या संयोज्या आणि संयोजांच्या रेणूंचे प्रकार कोणते, संयोज्या म्हणजे काय वगैरे. त्याच्यानंतर वरून आकळीवर 18व्या पासून तर डायरेक्ट तो संपूर्ण तक्ता 3.1चा 3 नंबरवरचा एवढं सर्व जे होतं हे कॅन्सल झाली ही कृती. त्यानंतर पान नंबर 31 वर शोध घ्या. पान नंबर 31 शोध घ्या, दैनंदिन जीवनात घडणार आहे काही शोध नाही घ्यायचा आहे. त्यानंतर पान नंबर 33 वर 8 वरून 8वी ओळ, 33 वर वरून 8वी ओळ करून पहा, हे कॅन्सल काहीच करायचं नाही. ते पूर्ण करून पास कॅन्सल झालं. नंतर 33 वर खालून दुसरी ओळ
शिरोर नायट्रेटचा का उपयोग करतात, दैनंदिन जीवनात शिरोर नायट्रेटचे उपयोग कोणते हे पण नाही. त्याच्यानंतर 33वर झालं शोध घ्या. पान नंबर 35वर 18वी ओळ, पान नंबर 34 आणि 35वर 18वी ओळ. जरा डोके चालवा 1 ते 3. हे 1 ते 3 काही डोकं, पण हे खालची व्याख्या मात्र आहे बरं का. रासायनिक अभिक्रियेत अभिक्रियापासून नवीन उत्पादिते मिळतात हे आपण पाहिले. होताना अभिक्रिया करते, काही रासायनिक बंध तुटतात व काही नवीन तयार होतात. हे नीट वाचायचं आहे राहिलेलं. त्याच्यानंतर पान नंबर 36वर जाऊ आपण. इथे बघत राहायचं त्याचं सर्क्युलरमध्ये. पान नंबर 36वर 20वी ओळ काय, जरा डोके चालवा. जरा डोके चालवा हे कट करायचं, डोकं नाही चालवायचं. नंतर 26वी ओळ करून पहा, हे पण काही करायची गरज नाही कृती. पण तिथे मात्र ही व्याख्या आहे, ही कट नाही झाली. ज्या रासायनिक अभिक्रियेत एकच अभिक्रियाकारक असतो व त्यापासून 2 किंवा अधिक उत्पादिते मिळते त्या अभिक्रियेला अपघटन अभिक्रिया असे म्हणतात. ही व्याख्या आहे. फक्त करून पहा, म्हणजे तेवढा वेळ नाही प्रयोगशाळेत हे करून बघायला. त्याच्यामुळे काही कृती त्यांनी कॅन्सल केलेली आहे. स्वयं अध्ययनाचा काही भाग कॅन्सल केलेला. त्यानंतर पान नंबर 36चं करून पहा कट झालं. त्याच्यानंतर पान नंबर, आता आपण पुढे जाऊ 37वर. 2 मिनिटं मी जास्त खाली येऊन लागलो. 12वी ओळ थोडे आठवा. 12वी ओळ थोडे आठवा हे कॅन्सल करायचं. शक्य आहे का हायड्रोजनचं अपघटन, पाण्याचं अपघटन करून हायड्रोजन मिळवायचं, त्याच्यावर गाड्या वगैरे चालणं आता चालू आहे शास्त्रज्ञांचं. अशी 4 व्हीलर तयार करायची की जे हायड्रोजनवर चालेल, पण हायड्रोजन हा पटकन पेट येतो म्हणून ते अजून सक्सेस होत नाही. त्यानंतर पान नंबर 39वर करून पहा संपूर्ण कृती. पान नंबर 39, 38, 39वर करून पहा. 39वर काय आहे, वरून दुसरी ओळ करून पहा संपूर्ण कृती. वरून दुसरी ओळ ही संपूर्ण कृती. हे सर्व ही कृती कॅन्सल झाली उष्मादाहीच्या वरची, म्हणजे व्याख्या ठेवली फक्त त्यांनी. आणि 39वर थोडं डोकं चालवा, म्हणजे फक्त व्याख्या पाठ करायची आहे, डोकं पण चालवायचं नाही आणि कृती पण करायची नाही. व्याख्या व्हॉट इज मीन बाय, म्हणजे उष्माग्राही अभिक्रिया काय म्हणजे काय आणि उष्मादाही अभिक्रिया म्हणजे काय. हीट ॲब्सॉर्ब करणं आणि हीट इव्हॉल्व करणं. त्याच्यानंतर पान नंबर किती चालू आहे आपला 39वर खालून 11वीवर सांगा पाहू, काही सांगायचं नाही. ते पण कट झालेलं आहे. आणि व्याख्या येते की जलद गतीने घडतात त्यांना त्या फास्ट अभिक्रिया असतात, आणि मंद म्हणजे ज्या हळू घडतात त्याला मंद अभिक्रिया, वेग कमी असतो त्याला मंद अभिक्रिया म्हणतात. त्याच्यानंतर पान नंबर 41वर जाऊ आपण. याच्यानुसारच जायचं, त्यांच्या याच्यानुसार. चौकट माहीत आहे का तुम्हाला? 39, 40वरचं काहीच नाही. 41चे हे जे 9 पॉईंट आहे हे वाचून टाका, पण महत्वाचं आहे ते. त्याच्यानंतर पान नंबर 42वर परत एक चौकट आहे, माहीत आहे का तुम्हाला? ही पण तुम्ही काय करायची आहे, कट करायची. त्याच्यानंतर पान नंबर 43वरून पहिली ओळ सांगा पाहू, काही सांगायचं नाही. ओके, वनस्पती तूप कशी तयार करतात ते बद्दल असेल. त्याच्यानंतर पान 43वर चौकट आहे,
डायरीवर सांगण्यात आलं. चौकट हे माहीत आहे का तुम्हाला? पेशीमधील श्वसनाचं विकर. त्याच्यानंतर पान नंबर 44वर शोध घ्या. पान नंबर 44वर शोध घ्या करून पाहे तो तर परीक्षेला तुम्हाला, प्रॅक्टिकल परीक्षेला. चांदी आणि पितळीची हिरवी झालेली भांडी तुम्ही कशी स्वच्छ करतात, तर ते. त्याच्यानंतर पान नंबर 46वर एक ओळ उपक्रम आहे ना, तो शेवटी जे उपक्रम आहे ते करायला तर वेळच नाही, म्हणून तो कॅन्सल केलेला आहे. जलीय द्रावणं शोधा. अशा रीतीने आपण 4थ्या प्रकरणापर्यंत गेलो आहे. 4थ्या प्रकरणात वरून 5वी ओळ, 1 2 3 4 आणि 5. 5वी ओळ थोडे आठवा, काहीच आठवायचं नाही. दुर्वाक म्हणजे काय, सुवाक म्हणजे काय. त्याच्यानंतर 8वी ओळ मागील इयत्तांपासून जो सुरू करायचं, तर डायरेक्ट हे पूर्ण कट करून टाकायचं आहोत. त्याच्यानंतर 47वरच निरीक्षण करा, चर्चा करा, काही नाही करायची. त्याच्यानंतर 48वर विचार करा, हे विचार पण नाही करायचा. त्यानंतर पान नंबर 49वर नेहमी लक्षात ठेवा. हे तुम्हाला मी सांगितलं, हे फार महत्त्वाचं आहे. तसं पाहायला गेलं तर तुम्ही नंतर मात्र हे वाचलं पाहिजे. पान नंबर 48वर पण चौकट विचार करा. ऑलरेडी आपण हे झालेलं होतं आपलं एप्रिल महिन्यापासून, आणि त्याच्यानंतर हे सर्क्युलर आलं आहे. ठीक आहे, परीक्षेला याचे प्रश्न येणार नाही बा. बाकी मग तसं झालेलं आहे म्हणून काही तोटा नाही आहे, तुमचा फायदाच आहे. पान नंबर 49वर नेहमी लक्षात ठेवा, ते कट केलं बरोबर. त्याच्यानंतर पान नंबर 49वर चौकट शोध घ्या, हे 1 युनिटचं वीज. पान नंबर 50 चौकट माहीत आहे का तुम्हाला? पान नंबर 50 हे MCB LCB. त्यानंतर पान नंबर 51वरचं पण होतं काहीतरी. उदाहरण 1 आणि 2 बघा, एवढ्या पुस्तकात तेच मला हे वाटलं. 51वरचं जे उदाहरण, 51वरचं उदाहरण 3 आणि 4 आहे, त्याने 1 आणि 2 लिहून टाकलंय. खर्च किती येईल ते. त्याच्यानंतर 52वरची चौकट, 52वरच्या 2 चौकट हे परिसरशास्त्रज्ञाचा आणि अजून काय ही जी व्याख्या येते ना काय, DC करंट आणि AC करंट, प्रत्यावर्ती विद्युतधारा आणि आपण किती नंबर चालू आहे, 52वर नेहमी लक्षात ठेवा कट. अजून ते पुढे. त्याच्यानंतर 57वर गॅल्व्हनोमीटरचं 53 54 55 56 आणि 57 गॅल्व्हनोमीटर होतो पर्यंत, म्हणजे गॅल्व्हनोमीटर हा कन्सेप्टच कट केला आहे. त्याच्यानंतर पान नंबर 59वर प्रत्यावर्ती धारा 58 आणि 59, याच्यामध्ये प्रत्यावर्ती धारा आणि दिष्टधारा, AC करंट आणि DC करंट, याच्यामध्ये दिष्टजनित्रपासून, प्रत्यावर्ती धारापासून तर डायरेक्ट आहोतपर्यंत, या आहोतपर्यंत आणि
प्रत्ययावरती इथून यापासून म्हणजे ते कॅन्सलच केलंय, जसं वर्तुळाकार गतीचं केलं तसं पूर्ण कट झालेलं आहे ते. त्याच्यानंतर 60 वर वरून 18वी ओळ, दिष्टजनित्र म्हणजे काय ती व्याख्या पण येणार नाही, डीसी जनरेटर कट झालेलं आहे. त्यानंतर पान नंबर 62 उष्णता प्रकरण, 5वं प्रकरण. उष्णता प्रकरणामध्ये 13वी ओळ करून पहा, हे करून नाही बघायचं काहीच. त्यानंतर 67 वरचं जूल शास्त्रज्ञाची माहिती तुम्ही वाचायची आहे तशी, त्यांनी शोध लावला. 64, 65, 66 सोपं प्रकरण आहे, त्याचं कमी कट झालेलं आहे. जूलची माहिती परिचय शास्त्रज्ञाचा. 1 कॅलरी मात्र हे महत्वाचं आहे, नेहमी लक्षात ठेवा. ते काही कट नाही, कॅन्सल नाही केलेलं, चांगलं केलंय ते, ठेवलंय. त्याच्यावर बरेच उदाहरणं पण आहे. आणि 1 किलोग्रॅम पाण्याचे तापमान 14.5 ते 15.5 डिग्री सेल्सिअस तापमानात तापवून 1 डिग्रीने वाढवणारी उष्णता. 67 नंतर 69 जोड माहिती व संप्रेषण तंत्रज्ञानाची. 68, 69 हे ICTचा उपयोग करून काही शिकायचं नाही आपल्याला. त्यानंतर पान नंबर 70, 71 उदाहरण 3 पूर्ण. पान नंबर 70, 71 वर थोडं थोडं प्रकरण हे आलेलं आहे. हे 70 वरचं इथून आणि 71 वरचं एवढं हे उदाहरण कट झालेलं आहे. आणि 72 वरची कृती 2, 72 वरची कृती 2, कृती 3 ही गाळ्या जागा आहे, ही दुसरी कृती आणि ही तिसरी कृती. विशिष्ट उष्णधारकता म्हणजे काय? कृती 2 70, 71 झालं. 70, 71 उदाहरण 3 पूर्ण झालं. 71 पाहणे. 72 वरची कृती म्हटलेलं आहे त्याने. माझ्या मते 70, 71 उदाहरण 3 ते पान हे झालेलं आहे. हे 70, 71 उदाहरण 3 झालं. आणि 72 वरची इथे नीट बघून घेऊया आपण. 72 वरची वरून दुसरी ओळ, कृती 2, 1 ते 5. 72 वरची कृती 2, 1 ते 5. आणि कृती 3 पूर्ण. ठीक आहे. याच्यामध्ये आलेखाचं निरीक्षण करा. ती कृती कॅन्सल केल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर प्रकाशाचे अपवर्तन, पान नंबर 75. याच्यावर आता याच्यात काय केलं आहे, तुम्हाला अपवर्तनांक हवा, बर्फ, पाणी, अल्कोहोल, केरोसिन या पदार्थांचा एवढाच ठेवला आहे. हे बाकी क्राऊन, काच, खनिज, मीठ यांचं काही अपवर्तनांक तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे. फक्त पहिले 2 कॉलम आहे, हवा, बर्फ, पाणी, अल्कोहोल, केरोसिन, याचंच लक्षात ठेवायचं. नंतर पान नंबर 76 वर
76 वर वरून दुसरी ओळ सांगा पाहू. हे काहीच सांगायचं नाहीये. त्याच्यानंतर पान नंबर 77 वर खालून 5वी ओळ सांगा पाहू. जरा डोके चालवा असेल सांगा पाहू. 76 वरची सॉरी. वरून दुसरी ओळ झाली. पान नंबर 77 वरची खालून 5वी ओळ सांगा पाहू 1 व 2. जरा डोके चालवायचे चुकून झालं त्यांच्याकडून. सांगा पाहू. पान नंबर 82 वरच भिंगे करून पहा. या धड्यातलं काही एवढं कॅन्सल नाही झालेलं, पुढे कमी करून पहा. हे जे भैरवक्र आहे त्याच्यानंतर 87 वर मात्र थोडे 8वा आहे आभासी प्रतिमा. पान नंबर 87 वर माहीत आहे का तुम्हाला? 87 84 85 86 87 माहीत आहे का तुम्हाला? आपल्या डोळ्याचा व्यास किती असतो काय? त्याच्यानंतर पान नंबर 90 डायरेक्ट 90 वर जायचंय. तिथे ते दूरदर्शीचं कट झालेलं आहे दुर्बीनचं. हा दूरदर्शी आणि दुर्बीन हा पूर्ण कट झालेला आहे ही आकृतीसह. त्याच्यानंतर पान नंबर पुढचं प्रकरण 93 वर पान नंबर 93 वर वरून 15वी ओळ धातू व धातूचे भौतिक गुणधर्म डायरेक्ट धातूचे भौतिक गुणधर्म पासून तर ठरतेपर्यंत म्हणजे पूर्ण कट झाले आणि ठरते कुठे? धातू व धातू दोघांचे गुणधर्म ते कॅन्सल झालेले. धातू व धातू दोघांचे झालेले. कारण मला त्याच्यानंतर पान नंबर 94ची चौकट माहीत आहे का तुम्हाला? त्याच्यानंतर पान नंबर 95ची 1 ते 4 ओळी. पान नंबर 95 या 1 2 3 4 5 4 ओळी म्हणजे सोडियम आणि पोटॅशियमचे ज्या अभिक्रिया आहेत त्या कॅन्सल झालेल्या आहे. इथे मात्र नीट लक्षात ठेवा काही केमिकल म्हणजे रिॲक्शन आहेत, काही पदार्थांच्या रिॲक्शन कॅन्सल केलेल्या आहे, पूर्ण नाही केलेल्या. पान नंबर 94 चौकट. आता नीट लक्ष द्या. ही चौकट आम्लराज माहीत आहे का तुम्हाला? पान नंबर 94 वर तांबे शिसे आणि सोडियम. तांबे शिसे आणि सोडियम वगळून टाकलेले. पान नंबर 94 वरून 8वी ओळ 4 5 6 7 8वी ओळ. हे पहा, हे तांब कट करायचं, शिस कट करायचं आणि सोडियम कॅन्सल करायचं. बाकी पदार्थांच्या अभिक्रिया अभ्यासाच्या राहिलेल्या म्हणजे अल्युमिनियम लोखंड मॅग्नेशियम जस्तच. त्याच्यानंतर 95 वर पहिली ओळ 1 ते 4 ओळी कॅन्सल केल्या आपण, त्या आधीच केल्या गेलं होतं माझ्याकडून. पान नंबर 96 वर करून पहा पूर्ण कृती.
ही पूर्ण कृती कट केलेली आहे धातूंच्या क्षाराबरोबर अभिक्रियेची. त्या अभिक्रिया पण येणार नाही परीक्षेला. मग पान नंबर 98 खालून 7वी ओळ, म्हणजे 97 जैसे ते आणि 98 खालून 7वी ओळ आयनिक संयुगे व त्याचे गुणधर्म. पोटॅशियम आयोडाईडची कृती. पोटॅशियम आयोडाईड नाही नाही नाही, याच्यात पण सर्व नाही. याच्यात पण सर्व नाही. याच्यात पण काय काय कट झालं आहे. फक्त याच्यात पोटॅशियम आयोडाईडची कृती कॅन्सल झाली. कृती काय म्हटलंय, कमी करावी. फक्त पोटॅशियम आयोडाईडची कृती कमी करायची आहे तुम्हाला. मग इथे पोटॅशियम आयोडाईड कट मारायचा फक्त. बाकी बेरियम क्लोराईड आहे, सोडियम क्लोराईड आहे. त्याच्यानंतर पान नंबर ते झालं 98. आता 101 चौकट. पान नंबर 101 डायरेक्ट घ्यायचा. याच्यावर चौकट इंटरनेट माझा मित्र. त्याच्यानंतर पान नंबर 101 झाला. पान नंबर 102 चौकट. 105 दोन चौकटी. 102 चौकट. 105 दोन चौकटी. ही एक चौकट 105 वर. माहीत आहे का तुम्हाला? नंतर परत माहिती मिळवा. त्याच्यानंतर 105 झालं. 108 वर चौकट चौकटी. 106 7 आणि 8 वर ही एक चौकटी. माहिती मिळवा आपण कट झाली. हे पण प्रकरण संपलं. कार्बनी संयुगे महत्वाचं प्रकरण आहे. फार कमी कट त्याच्यात पण. वरून 5वी ओळ. हे संयुगांचे प्रकार कोणते? आयनिक संयुगे, संयुगे, तर ते कट झालंय. 108 वरच चौकटी. 110 वर संगापव. हे संगापव रासायनिक बंध म्हणजे काय ते आपल्याला झालंय असं त्यांनी गृहीत धरलंय. 112 वर चौकटी. 112 11 आणि 12 वरची जरा डोके चालवा. माहीत आहे का करायचंय ते? डोके चालवा ठेवायचंय. 116 वर लक्षावधी. 13 14 15 आणि 16 वर लक्षावधी. हे कच्चं तेल वगैरे कसं तयार केलं त्याच्याबद्दल अवांतर माहिती आहे. नंतर 116 नंतर 127 वर चौकट. 28 वरची चौकट. 16 वरून डायरेक्ट 127 आणि 28 वर आहे. एक मोठा टॉपिक याच्यातला कट केलेला आहे. ही 127 वरची चौकट. 128 वरची ही विज्ञान खूप अल्कोहोल एक इंधन. वाचून टाकायचं ते. आणि 131 32 33 वर्ष. 131 32 33 महारेणूपासून जो सुरुवात आहे. महारेणू आणि बहुआलिकी प्लास्टिक हे सर्व शेवटपर्यंत पेज हे कॅन्सल झालेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं प्रकरण आलं अवकोश महिमा. त्याच्यातलं 135 वरची ही चौकट कॅन्सल आहे. त्याच्यानंतर पान नंबर 135 वरच अजून एक थोडे 8वा कॅन्सल आहे. त्याच्यानंतर ही संगापो कॅन्सल आहे. त्याच्यानंतर 136 वर जोड माहिती व तंत्रज्ञानाची हे कट झालेलं आहे. त्याच्यानंतर 139 वर चौकटी आहे 2. 37 38 39 वर ही एक चौकट आहे आणि एक उदाहरण आहे. कोणतं? 1 आणि 2 हे पण कॅन्सल केलंय. अवघड होते ते.
त्यानंतर पान नंबर 141 वरची चौकट कॅन्सल झाली. 40 नेहमी लक्षात ठेवा. माहित आहे का तुम्हाला? ही आहे, ही माहित आहे का तुम्हाला? ही कॅन्सल केली. 141 आणि 142 वरचं चौकट आहे शास्त्रज्ञांची माहिती, वाचून घ्यायची फक्त ती, सुनीता विल्यम्स वगैरे. आणि 143